सत्याची मशाल पेटवली आम्ही, खोट उघड पाडतो आम्ही, जनतेच्या आवाजाला देतो आम्ही बळ, भ्रष्टाचाराच्या भिंती तोडतो आम्ही. प्राईम महाराष्ट्र लाईव्ह, आवाज सत्याचा, सत्याच्या बाजूने उभं राहतो प्रत्येक क्षणाचा, भ्रष्टांना दाखवतो आरसा कसा असतो. प्राईम महाराष्ट्र लाईव्ह, आम्ही कधीच न थांबतो. जनतेच्या पैशाचा मेळा झाला चोरीचा, मेजवानी मांडली कधी खोट्या गोष्टींचा. आम्ही विचारतो प्रश्न, कोणीतरी उत्तर दे, भ्रष्टाचाराची गाथा का असते इतकी गोड रे. तक्रारीच्या सावलीत सापडतो जो, तोच सत्याच्या प्रकाशात हरवतो जो, पण आम्ही सत्याला सोडत नाही. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, आवाज थांबत नाही. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, आवाज सत्याचा, सत्याच्या बाजूने उभं राहतो प्रत्येक क्षणाचा, भ्रष्टांना दाखवतो आरसा कसा असतो. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, आम्ही कधीच न थांबतो. महाराष्ट्राचा आवाज आम्ही जगभर पोहोचवतो, सत्यासाठी लढणं हेच आमचं कर्तव्य समजतो. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, तुमच्या सोबत उभं आहे, सत्याची मशाल हातात हेच आमचं वाहते आहे. सत्याचा मेळा झाला चोरीचा, मेजवानी मांडली कधी खोट्या गोष्टींचा. आम्ही विचारतो प्रश्न, कोणीतरी उत्तर दे, भ्रष्टाचाराची गाथा का असते इतकी गोड रे. तक्रारीच्या सावलीत सापडतो जो, तोच सत्याच्या प्रकाशात हरवतो जो, पण आम्ही सत्याला सोडत नाही. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, आवाज थांबत नाही. सत्याचा आवाज आम्ही जगभर पोहोचवतो, सत्यासाठी लढणं हेच आमचं कर्तव्य समजतो. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, तुमच्या सोबत उभं आहे, सत्याची मशाल हातात हेच आमचं वाहते आहे. राष्ट्राचा आवाज आम्ही जगभर पोहोचवतो, सत्यासाठी लढणं हेच आमचं कर्तव्य समजतो. क्राईम महाराष्ट्र लाईव्ह, तुमच्या सोबत उभं आहे, सत्याची मशाल हातात हेच आमचं वाहते आहे.